ठेवू नका प्लीज. आपण एकदम प्रोफेशनल पद्धतीने चाललोय यूपीएलच्या माध्यमातून या दुसऱ्या वर्षामध्ये. सुरत्ना पुढचा बॉल परत एकदा ऑफ ब्रेक, परंतु बॉलची दिशा बघा कशी सुंदर आहे. ऑफस्टिक वरून मिडल कडे, परंतु खोदून काढावं लागतं फलंदाजाला. तेवढा स्प्लिट ऑफ द सेकंड मध्ये त्याला विचार करणे गरजेचं आहे. वेळ मिळत नाहीये. इतकं चांगलं क्षेत्र आरक्षण. वन ऑफ द फायनेस्ट फिल्डर राकेश आपल्या उंच पुरा आपल्या शरीर यष्टीचा वापर करताना दिसतोय. पाहू शकतो आपण परत एकदा या स्क्रीन वरती राकेश कडून. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. यावेळेला फटका चांगला आहे. सुरेख आहे. सुरत्न कडून येतोय सुरेख फटका. जातोय सीमा रेषा पार. येस डीजे चौकार. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली 7-7 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. 7 आकडा धोनीचा नंबर आपल्याला सर्वांना माहिती आहे. इंद्रधनुष्याचे रंग असतात 7. रंग सप्तरंग ज्याला म्हणतात ते असतात 7. लग्नाचे फेरे असतात 7. आणि आता धावा झाल्यात 7. गोलंदाज नवीन गोलंदाज येतोय. राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. यावेळेला मात्र युट्यूबच्या माध्यमातून आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह ने अंडरआर्म क्रिकेट मध्ये क्रांती आणली आहे. आपण पाहिली आहे की मी मगाशी उल्लेख ज्याचा केला की रत्नागिरीचं जर अंडरआर्म क्रिकेट विश्व जर तुम्ही फॉलो केला असाल तर यावर्षी सर्वाधिक लोकप्रिय झालेले टुर्नामेंट म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते सोमेश्वर प्रीमियर लीग अर्थात SPL. सोम भाटकर यांच्या नेतृत्वाखालील मॅनेजमेंटने ती स्पर्धा आयोजित केली होती सोमेश्वरची. या टुर्नामेंटचं संपूर्ण विवरण म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून प्रक्षेपण मराठीमध्ये हे प्रक्षेपण रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून केलं गेलं आणि जवळजवळ ही स्पर्धा 2,39,000 लोकांनी पाहिले. हा एक रेकॉर्ड झालाय अंडरआर्म क्रिकेट मधला. गोलंदाज एक्स्ट्रा प्लेअर. सर थांबा. वेट पेनल्टी लावू का? एक्स्ट्रा अंपायर का नाही? एक्स्ट्रा प्लेअर का नाही येत? दिस इज नॉट फेअर. यूपीएल तुम्ही जर प्रोफेशनली जर चालवायचं म्हटलं तर एक्स्ट्रा प्लेअर आलेच पाहिजेत. दोन्ही संघाचे इथे बसले पाहिजेत. बॉलर्स नेम सांगा. बॉलर विघ्नेश पालशेतकर गोलंदाज. नो बॉल. पंचांचा इशारा नो बॉल. नो बॉल आता. विघ्नेश गोलंदाजी करेल. स्ट्राइक एंडला आहे तो म्हणजे अक्षय मेस्त्री. अक्षय मेस्त्री गेल्या वर्षी पाहिलं होतं थोडासा हाताला दुखापत झाली होती. यावर्षी मात्र तो फुल फॉर्म मध्ये दिसतोय का? त्या फॉर्मचा वापर या ठिकाणी होईल का? अक्षय मेस्त्रीवरती पुन्हा एकदा निर्मिक असोसिएट्सने पूर्णपणे जबाबदारी दिली. हा डबल शॉट पाहायला मिळाला आपल्याला, परंतु बॉल जातोय स्ट्रेट टू द फिल्डर. सुजन त्या ठिकाणी आहे. जांभारकरांचा सुजन क्षेत्ररक्षण मात्र करतोय चांगलं. हो भरकटलाय विघ्नेश भरकटलाय. नावामध्ये विघ्नेश आहे. विघ्न हरणारा तो विघ्नेश यावेळेला मात्र विघ्न निर्माण करेल का आपल्या संघासाठीच? फलंदाजीचा भार स्वीकारलाय अक्षयने. धावसंख्या डबल फिगर मध्ये 10 वरती. फक्त 7 धावा दिल्या होत्या. मानस लाकडेने आपल्या एक्सपिरियन्सचा वापर करून तितकं चांगलं क्षेत्ररक्षणाचा नमुना पाहायला मिळाला आपल्याला राकेश कडून. इन बिटवीन लेगस्टिकच्या बाहेर परत एकदा विघ्नेश भरकटतोय. हे पंजाब टू हरियाणा आपल्याला ट्रॅक वरती आणावी लागेल गोलंदाजी. हाही बॉल एक्स्ट्रा झाला असता जर शफल नाही झाला असता फलंदाज तर. जर असा मागे गेला बॅकफुटला आणि पुन्हा एकदा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, पंच मारण्याचा प्रयत्न केला गेला. परत एकदा पंच मारण्याचा प्रयत्न केला गेला. नो बॉल आणि त्यावरती केलाय प्रहार. मौके पे मार आहे चौका. या स्पर्धेमधल्या तिसऱ्या सामन्यामध्ये 33वा फोर होता. या स्पर्धेची क्वालिटी, फलंदाजांची क्वालिटी पाहायला मिळते आपल्याला. बघा तिसराच सामना आहे. तिसऱ्या सामन्यामध्ये या पहिला चौकार होता आणि एकूण 32 चौकार लागले 2 सामन्यामध्ये. हा 33वा चौकार होता. टोटल धावसंख्या 16 वरती पोहोचवली जाते. 16 फॉर लॉस ऑफ 1 विकेट आफ्टर 1.2 ओव्हर्स. सेकंड ओव्हर इज इन प्रोग्रेस. Vignesh Palsetkar is on the mark. Right arm round the wicket goes to Akshay Mestri. Playing on 4 runs. Akshay Mestri
wants to hit the ball towards the boundary line. In between it is wide ball outside the off stump. ऑफ स्टिक च्या बाहर, बहुत ही बाहर जाने वाली गेंद थी. वाइड बॉल बरकरार देते हुए यहाँ पे बल्लेबाज अंपायर नो बॉल की वाइड बॉल, नो बॉल चा इशारा केला अंपायरने. इन बिटवीन वाइड नो बॉल ने धाव संख्या वाढते 18 वरती. 18 फॉलोस ऑफ 1 विकेट. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा स्लोअर डिलिव्हरी. यावेळेला पॉवर जनरेट झाली नाही. एलिव्हेशन नव्हतं चांगलं. बॅटचा स्विंग तितका एवढ्या वेगात यायला पाहिजे तेवढ्या वेगामध्ये आलाच नाहीये. बॅट फ्लो पाहायचा. ओहो आउटर एज फुल टच डिलिव्हरी होती. अपील केली जाते नो बॉल साठी, हाईट साठी. डिस्कशन होईल अंपायर मध्ये. थोडासा वेट अँड वॉच चा गेम पाहायला मिळेल आपल्याला अंपायरच्या माध्यमातून. हा बॉल होता फुल टॉस. बॉल गेलाय आउटसाइड द बाउंड्री लाईन. फलंदाज बाद होऊ शकेल जर हा बॉल नो बॉल नसेल तर. अक्षय मेस्त्री याला मात्र जखडून ठेवण्यात यश मिळवलंय गोलंदाज विघ्नेश यांच्याकडून. टेक्निकल DRS आहे अंपायर कडून. चेक केला जातोय. टेक्निकल DRS अंपायर कडून घेतला गेलाय. फोर्थ अंपायर यावेळेला आहेत, काम पाहत आहेत फोर्थ अंपायरचं सुयोग हरजकर. आणि आउट, फलंदाज बाद. इट इज अ राईट डिलिव्हरी. त्याला काय म्हणतो तरी प्रॉपर डिलिव्हरी, फेअर डिलिव्हरी ना, फेअर डिलिव्हरी दिली आहे. स्कोर झालाय 18. 2 विकेट 2 गड्यांच्या मोबदल्यात अक्षय मेस्त्री मात्र फलंदाजाला परतावं लागेल. अनुराजच्या रूपात पहिला धक्का, अक्षयच्या रूपात दुसरा धक्का. थोडीशी नाजूक स्थिती आहे, परंतु नाजूक स्थितीमधून कमवावं लागेल. गमवलं तर आपण आहे, कमवावं लागेल. निर्मिक असोसिएट्स नावामध्येच निर्मिक असोसिएट्सच्या संघ मालकाबद्दल काय सांगावं. या माणसाने स्ट्रगल करून आपलं एक स्वतःचं विश्व निर्माण केले आणि त्या विश्वामध्ये आपलं स्वतःचं नाव निर्माण केले. त्यासाठी स्ट्रगल कितीदा पराभूत व्हावं लागलं असेल त्यांना, परंतु त्या राख्यातून फिनिक्स पक्षाने जशी उडी मारावी, जंप घ्यावी, त्या पद्धतीने निर्मिक असोसिएट्सचा प्रवास झालाय. तोच प्रवास या ठिकाणी त्यांच्या संघाला करावा लागेल, परंतु त्यासाठी पार्थिव वरवटकर याला मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल. पार्थिव वरवटकर, अरे मला माहिती काय गोलंदाजी करतोय विघ्नेश पालशेतकर. यावेळेला मात्र फुल फॉर्म मध्ये आहे विघ्नेश. आपली लाईन कंट्रोल मध्ये ठेवतोय, परंतु यावेळेला मात्र ऑफ कंट्रोल होतोय. ऑफ लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉलचा इशारा, अंपायरचा इशारा येतोय. वाईड बॉल. धावसंख्या 21 वरती 21 वरती पोहोचवली जाते. डिस्कशन केलं जातंय. 14 बॉलचा हा षटक होते. 14 बॉलचं षटक होतंय. धावा फक्त मिळत आहेत 14 बॉल मध्ये. मला वाटतं 14 धावा दिल्यात. पहिल्या षटकामध्ये 7 धावा दिल्यात. पहिल्या षटकामध्ये 7 धावा दिल्यात. या षटकामध्ये 14 धावा दिल्यात. 14 बॉलचं षटक झालंय. 14 धावा दिल्यात. सगळ्या एक्स्ट्रा आहेत. एकही बॅटने आलाय की नाही, एकाच दुसरा आला असेल. परत एकदा वाईड बॉल. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या 22 वरती पोहोचवली जाते. पार्थिव फक्त थांबावं लागेल. पार्थिव वरवटकरला कमबॅक करावं लागेल. 16 बॉलची ओव्हर, हे रेकॉर्ड झाले. 16 बॉलची ओव्हर झाली आहे, ती मात्र गोलंदाज विघ्नेश यांच्याकडून. नेव्हरदलेस एवढा मोठा फटका मात्र मिळाला नाहीये. 22 वरती 2, 2 फॉर 2 विकेट. 22 वरती 2. मगापासून 22 ना माझी पाठ सोडत आहे ना स्कोरची पाठ सोडत आहे. उद्या जर नंबर लावायचा असेल, आकडा लावा, नक्की लावा. 50% माझे असतील. बॉलर प्रभंजन शिरगावकर. याच्याबद्दल नेहमी मी सांगतो की लाविते मी निरांजन, तो आहे प्रभंजन. हा मैदानावरती फलंदाजीमध्ये निरांजन लावणारा प्रभंजन. पहिल्या बॉलवरती प्रहार केलाय. झिंग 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 झिंगाट. बॉल गेला भिंगाट. बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार.
सुरत्न शिरगावकर. यावेळेला मात्र आपण चांगलं रत्न असल्याचं दाखवतोय. हा चमचमता रत्न आहे का? सुरत्न शिरगावकर. वाईड बॉल प्रभंजन वरती, नो बॉल इन बिटवीन. पंचांचा इशारा. धाव संख्या 27 वरती. सुरत्न फलंदाजी करतोय. परत एकदा नो बॉल आणि बंडी प्लस 2 धावा. या 2 धावांनी धाव संख्या वाढते. 29 वरती पोहोचवली जाते. 29 फॉर लॉस ऑफ 2 विकेट्स. प्रभंजन वरती प्रहार केला गेलाय, विझवलं गेलंय निरंजन. प्रभंजनचं या प्रकाशाला प्रज्वलित करण्याचं काम केलंय सुरत्नने. येस विजय, थँक्यू. पुढचा बॉल टाकण्यासाठी तयार. 29 वर 2. फुल टॉस बॉल हलकी बडी कट्टाकीर परफॉर्मन्स सुरत्नकडून. हे रत्नजडित कामगिरी आहे भाई. सुरत्नकडून येतोय. 1 2 3 4 4 चौकार. 33 वरती 2. परत एकदा. व्हॉट अ फिल्डिंग. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे सुजन जांभरकर साठी. शेवटच्या क्षणाला अगदी खेचून काढलाय बाबा. पोटातून घास जसा बाहेर काढावा ना तशा पद्धतीने बॉल बाउंड्री लाईन मधून आत टाकलाय. चांगला क्षेत्ररक्षण. सुरत्न काय कामगिरी करतोय, प्रहार करतोय. ये हथौड़ा है कि बल्ला है समझ में नहीं आ रहा है. सूरत्न के हाथ में जो बल्ला है क्या धार है उसको. यही बॉल फिर एक बार बॉर्डरलाइन के बाहर चौकार के लिए सूरत्न शिरगावकर अपना नाव रोशन करत असताना धाव संख्या 37 वरती पोहोचवली जाते. 2 विकेट के नुकसान पे सुरत्न शिरगावकर आपल्या नावाचा दबदबा निर्माण करतोय. हे रत्न जडित हिरे जडित कामगिरी आपल्या 38 धाव संख्या झाली. 38. एक वाईड गेला, धरला नाही. हा येस, याच्या अगोदर वाईड होता. येस 38 रन्स. 38 2 गड्यांच्या मोबदल्यात 38. 2.4 षटक संपलेत. 2 बॉल शिल्लक आहेत. काय हमला चढवलाय प्रभंजन वरती. निरंजन विसवून टाकलंय प्रभंजनचं. यावेळेला मात्र कमजोर शॉट पाहायला मिळतो सुरत्न यांच्याकडून. वेट डीजेला वाजवायचा टायमिंग प्रॉपर ठेव. नेक्स्ट डिलिव्हरी. ओ वेट अँड वॉच. बॉल गेला सीमा रेषा पार. फलंदाज बुलावतोय. अंदाज निराळा आणि गोलंदाजावरती चौकारांचा धुराळा. या चौकाराने धावसंख्या वाढते. धावसंख्या होते 42 वर 2. सुरत्न शिरगावकर. हे शिरगावकरांचा छावा सुरत्न रत्न जडित कामगिरी करतोय. नेत्रदीपक कामगिरी करतोय निर्मिक असोसिएट साठी. 42 2 गड्यांच्या मोबदल्यात. आता वाजव. दोन्ही बंद. येस थँक्यू डीजे. यानंतरचा सामना हॅलो यानंतरचा सामना संजय स्मृती पूर्णगड वर्सेस एमडी स्टार तू शिंदे. संजय स्मृती पूर्णगड वर्सेस एमडी स्टार तू शिंदे. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करा. धन्यवाद. गोलंदाज राकेश शाडीरेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. शेवटचा षटक घेऊन फुल टॉस डिलिव्हरी. एक धाव पूर्ण केले. मानसने मात्र चांगलं क्षेत्ररक्षण केलंय त्या ठिकाणी. मिड ऑफच्या दिशेने इन बिटवीन ही मात्र इंटेलिजंट क्रिकेट पाहायला मिळाली सुरत्न यांच्याकडून. कारण स्ट्राईक रोटेट केला गेलाय. एक धाव पार्थिव मात्र स्ट्राईक वरून नॉन स्ट्राईक एंडला गेलाय. डीआरएस घेतला गेलाय. डीआरएस घेतला गेलाय. अंपायर सर प्रवीण सर यांच्यासाठी डीआरएस घेतला गेलाय. तो टीम निर्मिक असोसिएट्स कडून. एक धाव दिले पंचांनी. चौक लाईनमन वेट करा. डीआरएस घेतलाय. अंपायरचा डिसिजन पेंडिंग आहे.
फोर्थ अंपायर डिसिजन पेंडिंग आहे. येईल एक धाव. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी मानस यांचा इन द एअर होता. जेव्हा बॉल त्याने आतमध्ये ढकलला इन द एअर होता. आपल्याला दिसतंय ट्रान्सपरन्सी बघा युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा बघू शकता. एक धाव मिळते. हे युट्यूब लाईव्ह आहे का? ओके लाईव्ह होतं ना. येस. एक धाव DRS मिळालाय आणि तो अनसक्सेसफुल होतोय. एक धावेने धावसंख्या 43 वरती. वाव व्हॉट बॅटिंग यार. सुरत्न शिरगावकर या पे दमकम दिखवताय दाखवतोय. पाडव्याला खाल्ला श्रीखंड आणि सुरत्न जमवतोय इकडे धावा प्रचंड. हा धावसंख्या 4 ने वाढून 47 वरती. पुढचा बॉल यावेळेला एक धावेसाठी. एका धावे समाधान स्लोअर डिलिव्हरी अँगल बाजूला केलं. यावेळेला व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न राकेश यांच्याकडून. धावसंख्या 48 वरती. 3 बॉल शिल्लक आहेत या षटकातील. पुढचा बॉल स्लोअर डिलिव्हरी. चांगला फटका परंतु अजून शक्ती पाहिजे होती. पॉवर पाहिजे होती. ती पॉवर मात्र जनरेट नाही झाली आहे. धाव काय मिळत नाही. 2 बॉल शिल्लक आहेत. मगाशी आपण पाहिलं 54 धावा डिफेंड झाल्यात शेवटच्या चेंडूवरती. त्यामुळे कॉम्पिटिटिव्ह टोटल आहे. 50-55 धावा लढण्यासाठी तयार आहात नक्कीच. सुरत्न यांच्याकडून येईल परत एकदा फटका. बुंग्यात फटका पाहायला मिळतोय. यार व्हॉट अ परफॉर्मन्स. पुढचा बॉल शेवटचा बॉल असेल या षटकातील. सुरत्न यांच्यासाठी पुन्हा एकदा सुरत्न यांच्याकडून. सुरत्न बॅटरने जबाबदारी उचलली. शॉट केले भारी. आता आली तुमची बारी. फलंदाजी सुरत्न. एकदम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सुरत्नच्या या खेळीसाठी. 56 धावा यामध्ये 16 चेंडू आणि 33 धावांची खेळी केली आहे सुरत्न शिरगावकर. आजच्या रात्रीमधील सर्वाधिक जबरदस्त फलंदाजीचं प्रदर्शन सुरत्न शिरगावकर यांच्याकडून. हॅलो संजय स्मृती आणि MD स्टार संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करावी. MD स्टार संजय स्मृती संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करावी. भवेश डोरलेकर प्लीज संपर्क साधा कॉमेंट लाईन. भवेश कॉमेंट बॉक्सशी संपर्क साधा.